आता बघा लेग पीस बघा, चिकन लेग पीस. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? हा नमस्ते. तर आज मी माझ्या बायकोला एक रेसिपी शिकवणार आहे, चिकनची नवीन रेसिपी, नवीन पद्धत, नवीन रेसिपी, नवीन बायको. रेडी? चला, साहित्य काढलेलं आहे. होय. तर इथे बघा आम्ही किती किलो चिकन आणलेलं आहे. 1 किलो. एवढा खाते तू? सगळे खातात. आमच्याकडे नजर ठेवू नये, सगळे 1 किलो 2 किलो 3 किलो चिकन खातात. हा, ऍक्च्युली आम्ही 1 किलो चिकन आणलं होतं, आमच्या घरी पाहुणे येणार होते, तर पाहुण्यांनी कॅन्सल केलेलं आहे. तर सर्व 1 किलो चिकन आता आम्हाला खायला लागणार आहे. आणि तुम्ही विचाराल साहित्य दाखवतो बघा, आणि तुम्ही विचाराल की अय कुठे तुझी सासू? आराम फरमा रहे है. हे बघा, आज मी आराम करणार. आराम म्हणजे काय, ते कापाकापीचं सर्व काम मम्मी आणि काजलने मिळून केलं. हे सर्व रेडी काय मी करत नाही, हे सर्व हे दोघंच रेडी करतात. रेडी केला आणि गाऊन घालून बसली आहे बाहेर. हा, तर सर्वात आधी चिकनची रेसिपी बनवायच्या अगोदर शुभांगी कीर चॅनलवरून मला असं वाटतं की आपल्या प्रेक्षकांनी, आपल्या फॅमिली मेंबर्सनी काहीतरी गोष्ट शिकावं. फर्स्ट हे आहे की कोणत्याही नॉनव्हेज पदार्थामध्ये तुम्ही दहीचा वापर, मिल्कचा वापर नका करू. मिल्क, दही आणि त्याचे साईड प्रोडक्ट्स, बाय प्रोडक्ट्स, त्याच्यात तुम्ही वापर नका करू. आता जेव्हा पण आपण मॅरिनेट करू किंवा फिशचे प्रोडक्ट बनवू किंवा चिकनचे प्रोडक्ट बनवू, आपण कोणत्याही डिशमध्ये दहीचा वापर नाही करणार. जर त्याच्यात दहीचा वापर होतोय तर ती रेसिपी आम्ही नाही दाखवणार. फर्स्ट. दुसरं आणि तिसरं काय आहे ते आपण नंतर शेअर करूया, की हे तुम्ही 3 गोष्टी शुभांगी कीरच्या चॅनलपासून शिकलात पाहिजे. पहिलं आहे की नॉनव्हेजमध्ये नो मिल्क प्रोडक्ट्स. आता सुरुवातीला बघा आम्ही इथे 4 लेग पीस घेतले. त्याच्यामध्ये आता आपण लिंबू पिळ काजल. आता लिंबू पिळणार आहे आपण अर्धा लिंबू पिळून घेते. हे सर्व आपण मॅरिनेट करतोय. आणि हे मॅरिनेशन आपण पूर्वी गावी कसे मॅरिनेट करायचे त्या प्रकारे आपण करतोय. कोकणात आलं तर सर्व डिशेस बघून घेऊया. लिंबू पिळला आहे. त्यानंतर आता तुम्हाला मसाले दाखवतो. इकडे बघा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, आपला 1 चमच्याचा थोडा कमी आपला तिखट मसाला, आणि आपला इकडे धना पावडर 1 चमचा. हे सर्व मिक्स करून आपण ह्याच्यावरती हे बघा मिक्स केली आणि आपल्याला ह्याच्यावरती टाकायची व्यवस्थित. त्यानंतर आपण तिकडे 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतले. हा चमच्याचं मॅचर घेतलंय. आता सगळं आलं लसूण पेस्ट. आणि त्यासोबतच आपण इकडे बघा मीठ सुद्धा घेतलं चवीपुरतं. तर ते चवीपुरतं मीठ सुद्धा आपण टाकून घेणार आहे ह्याच्यात. आणि हे आता आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार. चलो काजल, मिक्स करा. आणि इकडे तुम्ही बघू शकता, आमच्या घरी जर कुठे पाहुणे येणार असतील तर मी कधी पण चिकनवाल्याकडे जातो ना, तर मी त्यांना रिक्वेस्ट करतो की लेग पीस द्या. नाहीतर आम्ही जेव्हा घरी बनवतो ना तेव्हा लेग पीस आम्ही ब्रेक करतो. तर इकडे 4 होते, म्हणजे तुम्ही विचार करा इकडे 4 पाहुणे येणार होते. आम्ही आमच्यासाठी असं सेपरेट लेग पीस आणत नाही, कारण ते पीस केल्याने सर्वांना हिस्सा होतो ना व्यवस्थित. तर ते 4 पाहुणे होते, ते कोण होते जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे बघा आपलं सर्व मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. आता झाकून ठेवूया आपण त्याला. अर्धा तास ठेवायचं मॅरिनेटसाठी. अर्धा तास म्हणजे आता जेवढपर्यंत आपलं हे तुमचं कटिंग होईल, तुमचे प्रोसेस होईल, त्यानंतर तुम्ही कटिंग करायला घेतली ना, तयारी करायला घेतली तरी चालेल. आता इथे बघा आपण कांदे किती घेतले पाहिजे. आता मी एक ग्रेव्हीचं दाखवते. आपण चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत. त्याचं कांदे घेतले 2, चॉप करून घेतले छोटे, आणि कोथिंबीर घेतली थोडी. हे आल्याचा एक असा तुकडा घेतलाय. असे 8-10 पाकळ्या लसणाचे घेतले. आणि इथे खोबरं घेतलंय, ओलं खोबरं आहे. तुम्ही सुकं खोबरंही घेऊ शकता. इथे 2 टमॅटो घेतलेत, मीडियम साईजचे 2 टमॅटो बारीक हे कापून घेतलेत. आणि आपलं चिकन आहे हे. ओके, पहिलं वाटायचं जेवढं तू दाखवलंस ना, तर आता हे सर्व वाटून दाखवतो. आता सर्व आपल्याला बघा आपल्याला वाटायचं, ह्यातलं काही फ्राय वगैरे काही केलेलं नाहीये. मिक्सर ग्राइंडर मध्ये सर्व आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं सर्व साहित्य. टमॅटो सकट सगळं काही. तिथे बघा आपण सर्व मिक्सर ग्राइंडर मध्ये सर्व घेतलेलं आहे. आता मी याच्यात थोडं पाणी टाकायचं. तर इथे बघा काजलने सर्व वाटून घेतलेलं आहे व्यवस्थित. खडे मसाले बघा 2 तमालपत्र, अर्धा चमचा जिरा, आपला 1 चक्री फूल, एक थोडीशी एकदम छोटीशी जावित्री, आणि अर्धा काली मिरी. आपण हे सर्व घेतलेलं आहे. आपण आपल्याला जसं तेल लागतं त्याप्रमाणे आपण तेल टाकायचं. तुम्हाला तेल कमी पाहिजे तर तुम्ही तेल कमी टाकू शकता, आणि मीडियम पाहिजे तर मीडियम. तेल तापलेलं आहे. आता खडे मसाले
हे बघा किती मस्त तडतडलं सर्व, मस्त ना. ओके, तर हे तडतडल्यावर जरासं आपण त्याला असं स्टर करून घेऊया. आणि हे मसाले आहेत ना जास्त पण कालसर झाले नाही पाहिजे, जास्त काय झाले ना मग ते कसं तरी वेगळं वाटतं, चव येत नाही त्याला. जरासं गॅस मीडियम केलं का आता आपण तेलात हे ओतणार आहे ना आणि सर्व उडणार, त्यापेक्षा आपण गॅस स्लो केलेलं बरं. आता बघा आता इथे बघा ही जी ग्रेव्ही आहे ना, आता आपल्याला तुम्ही विचाराल आता हे किती वेळ स्टर करत राहायचं आहे. आता ही रेसिपी का पटकन होणारी नाही आहे. आता ह्यालाच 5 ते 10 मिनटं लागणार. इन शॉर्ट जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपला कांदा, टोमॅटो आणि आपलं खोबरा हे सर्व आपण भाजून न टाकलं, आपला कच्चा टाकलेला आहे. तर जोपर्यंत आपण तेलामध्ये चांगलं भाजत नाही, त्याला स्टर करत नाही, म्हणजे 5 ते 10 काय 12 मिनटंही लागू शकतं त्याला. आणि जेव्हा तेल सोडणार त्यानंतर आपलं थर्ड आणि फोर्थ स्टेप आपण करणार. तर आता तेल सुटेपर्यंत आपण सर्व आता ह्याला चांगलं फ्राय करून घेऊया. तर इथे बघा च्यवनप्रकाश खायचं काम चालू आहे आणि इकडे 5-6 मिनटं झालेली आहेत. आपलं की चिकन पण आपलं शिजतोय व्यवस्थित, चिकन बोलतोय सर्व आपलं मटेरियल शिजतोय. आणि इकडे मम्मीसाठी काय बनवते तू? कोकमची कढी. कोकमची कढी. अजूनपर्यंत ही डिश व्हेज आहे का नॉन व्हेज आहे सांग? व्हेजच आहे, कारण चिकन नाही पडलंय ना त्यात, चिकन साईडमध्ये ठेवलंय बघा. तर इथे आपल्याला बरोबर 12 मिनटं झालेली आहेत. मी टायमर लावला होता. इकडे आपली ग्रेव्ही बघा एकदम व्यवस्थित आणि मस्त शिजलेली आहे. जरा गॅस आपण स्लो ते मीडियमच्या मध्ये ठेवणार आहे आणि याच्यावरती आपण चांगल्या प्रकारे झाकण ठेवणार आहे. त्याचं झाकण मारून झाकण ठेवून आपल्याला शिजवायचं आहे. तोपर्यंत इकडे बघा आमची डान्स प्रॅक्टिस सुरू आहे. असं बघा माझा मोबाईल स्विच ऑफ झालेला आहे आणि माझा डान्स थांबलेला आहे. तर ते बघा स्वतःहून शेफ आलेले आहेत. थोडेसे चेंजेस केलेले आहेत. काय चेंजेस केलेले आहेत? चेंजेस काय केले, काजलने बरोबर केलंय. आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकते. चला करा, दाखवा आम्हाला किती ग्रेव्ही शिजली आहे. ग्रेव्ही चांगली शिजते आहे. शिजली म्हणजे चांगली शिजायला पण आली आहे, शिजते पण आणि शिजली पण. हा, आता त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. हा आपला गरम मसाला. ओके. आता इथे आपल्या घरातला मसाला, कोकणी मसाला 1 चमचा, अर्धा चमचा लाल लाल मिरची पावडर, हळद घेतली 1/4 चमचा, 1 चमचा धना पावडर. तुम्हाला तर जास्त तिखट असेल तर तुम्ही 1 चमचा 2 चमचा मसाला टाकू शकता. ठीक झाली ना ग्रेव्ही? आता आपण मसाले टाकले ना तर आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचा परत, कारण त्या ग्रेव्हीमध्ये मसाले शिजून येतील. ह्यात पाणी ऍड करायला हवं आहे का? आधी नको ना? नको. चिकन टाकल्यावर चिकनचंच पाणी होईल. चिकनच पाणी सुटेल. तिथे बघा आता आपली ग्रेव्ही बघा मस्त बनली आहे. तेल सोडलं एकदम. आता त्याच्यामध्ये आपण आहे ना चिकन टाकूया. चिकन टाकायचं ना? तू टाकतोय? टाक. हळूहळू टाकायचं नाही तर पटकन अंगावर उडतो. पूर्ण ते प्लेटच गेली आतमध्ये. हा, तर मिक्सिंग घ्यायचं ना? मिक्स करायचं. आणि असंच आहे ना, असंच आपण ढवळला की नाही मग लगेच 2 मिनिटासाठी असंच बारीक गॅसवर परत झाकण मारायचं. ही आपली नवीन पद्धत आहे चिकन बनवायची. आता त्याला ते जी ग्रेव्हीला अजून पाणी सुटेल. हा, तर ते चिकनचं पाणी सुटेल. आणि चिकनला पाणी सुटलं ना मग आपलं चिकन चांगला शिजतो नंतर पाणी टाकल्यावर. तरी आता चिकन टाकल्यावर 15 मिनिटाच्या खाली तर रेसिपी झाली नाही आपली. नाही झाली. तर इथे बघा आपले परत 12 मिनिटं झालीत मम्मी. आता आपलं चिकन बघा. वा वा, एकदम मस्त. ग्रेव्ही बघा आणि त्याचंच पाणी त्याला सुटलंय तेवढं. थोडं पण आतापर्यंत पाणी वापरलेलं नाही शिजेपर्यंत. आणि त्याचा कलर बघ है ना. एक्स्ट्रा पाणी बघा इकडे पण सुटलेलं आहे तोंडाला. आता तुम्ही ठरवायचा तुम्हाला असा सुका चिकन पाहिजे काय थोडा ग्रेव्ही पाहिजे. बस झालं असं. अरे आपण खाणार ना तुम्ही सोबत खायला. मग असं ठीक आहे ना? नाही ग्रेव्ही
अजून ग्रेव्ही पाहिजे. हा आणि थोडं ते शिजायला पण पाहिजे आहे. पाणी टाकल्याशिवाय ते शिजणार नाही. ओके, टाका मग पाणी. थोडं गरम केलेलं पाणी आहे हे. आणि आपलं मॅरिनेट कुठे होतं ते? कुठे आहे ना ते? ते बघ थोडं पाणी टाकते मी. ओके, मग भातावर मग रस्सा घ्यायची गरज नाही काय आहे ना? हा मग तेच भातावर झालं ना तुम्हाला. तरी आपली कढी बनते ना, कोकमाची कढी. कोकमाची कढी बनली पण झाली ना. आणि इथे बघा आपलं मॅरिनेट सुद्धा होत आहे, चांगलं झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी मीठ टाकते. चवीपुरतं आपण मीठ. चवीपुरतं मीठ टाकायचं. किती छान कलर आला बघा. कलर किती छान आलाय. मस्त. आता मी फक्त 2-3 मिनिटासाठी झाकण मारते. आपलं चिकन रेडी झालेलं आहे. तिथे बघ आपण तेल टाकलेलं आहे आणि आपली रेसिपी सुद्धा झालेली आहे. तेल गरम झालं का आपण बघूया. ओके, चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. जरासा गॅस मीडियम करतो. इकडे लेग पीस बघा, चिकन लेग पीस. लेग पीस नंबर 2. जरा झूम करावा या इकडे. ठीक आहे. लेग पीस नंबर 3 आणि आता लेग पीस नंबर 4. इकडे बघा 1 मिनिट चांगलं ते तरतरले. हे बघा स्लाईड पण होतं ते व्यवस्थित. आता आपल्याला फक्त जरा ते टर्न करून घ्यायचे. तुम्हाला आता हे पॅन बघा हे करून दाखवतो. आमची बायको घाबरते. आता टर्न करतो बघा त्याला. तुला आला काय काजल? हो आला. होते फ्राय. हो बोलतात ना, नसीब नसीब की बात है, किसके नसीब में था और कोई कौन खाने वाला है. पण बघा असं वाटतंय बघ ना काजल. मस्त ना. चला खाऊया. तुम्ही आमच्या घरी राहायला आलात आणि तुम्हाला प्लेटमध्ये असे दोन मिळाले तर तुम्हाला किती खुशी होईल. मस्त वाटेल ना. तर आता आपण आपल्याला हे झाकून ठेवायचं सर्व. तर इथे बघा झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनिटं झालेलं आहेत. दर 2-3 मिनिटांनी आपल्याला फ्लिप करायचं. आणि हे लेग पीस सुद्धा 15 मिनिटं झाल्याशिवाय आपले काय शिजणार नाही आहेत ते. कसं वाटतं काजल? काजल माझ्याकडेच कॅमेरा मारते. काजलने तर रेसिपी दाखवणं विसरलीच वाटतं. काय? अरे रेसिपी दाखव, तुला नको दाखव. हे बघा तर आता आपण परत याला फ्लिप करून घेणार आहे. बघा कसं वाटतंय, कसं दिसायला कसं वाटतंय. मस्त मस्त. म्हणजे ग्रेव्ही त्याला हे होते. आता ग्रेव्ही त्याला चिपकू दे ना. परत आपल्याला गॅस लो द्या. परत आपल्याला झाकण बनवून ठेवायचं. आणि असंच आपल्याला 3-3, 4-4 मिनिटांनी करत राहायचं आहे. 15-20 मिनिटं आपल्याला ते म्हणजे आपल्याला समजेल शिजला की नाही ते नंतर. तर आता मला सांग काजल, तू कोणत्या ताटात जेवणार आहेस? 1, 2, 3 ताट आहेत. हा वाला. इकडे आमचं व्हेज थालीमध्ये बघा आज काय आहे. लाल माटाची भाजी, तळलेला बटाटा, कांदा, भात आणि आपली कोकमाची कढी. आणि इकडे आपल्या चिकन थालीमध्ये आहे आपले 2 लेग पीस. पूर्ण चिकन ग्रेव्ही बघा किती छान दिसते. 4 पाहुण्यांचं चिकन 2 पाहुणे खाणार आहेत. अरे वा रे वा, मस्त ना. मस्त. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. आणि तशा प्रकारे बनवा. ग्रेव्ही एकदम छान झालेली आहे. सुगंध एकदम मस्त. आणि लेग पीस पण आपले मस्त फ्राय झालेले आहे. ह्याच्यात आता कांदा लिंबू घेतला की आपल्या चपाती भाकरी घेतली की आपल्या राईस ताट थाली एकदम कम्प्लीट. एकदम मस्त. तोंडाला पाणी सुटलंय म्हणून आता जास्त टाइम वेस्ट न करता आपण जेवून घेऊया. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. चालेल, चला जेवूया.